अशाच एका उज्ज्वल प्रभाते काळोखाच्या होतील ज्योती। मरणाची ना भीती मलाही, जगण्याशी ना वैर माझे, वार केले होते जयानी, सारेच होते यार माझे, घाव सारे झेलताना हळुवार होते, संकटाची कशास भीती, भविष्य माझे माझ्याच हाती, अशाच एका उज्ज्वल प्रभाती। एखाद्या एखाद्या प्रसंगाचं विकृतीकरण करून त्याला तिखट मीठ लावून छापणं हे यांचं काम आहे। प्रसंगाचं विकृतीकरण करून तिखट मीठ लावून छापणं हे त्यांचं काम आहे, कारण तेच लोकांना आवडतं, त्यामुळे त्यांचा पेपर खपतो। कामी गाडी काढा। काय मॅडम, आले आले एकदम, गाडी काढा, काही विशेष? आपल्याला विश्वास पाटीलला अटक करायची। काय काय पाटील साहेब, कुठे लपवला विश्वासला? नाही म्हणजे आम्ही येणार अशी अगोदरच कल्पना मिळाली होती की काय? कुठं कशाला रे, कशाला वाटेल जातो माझ्या? सिंधू, हे सिंधू काय हो, काय चाललंय तुझे? वाट बघतीये मेघनाची, किती उशीर झाला बघा ना। मोठी वाट काय बघायची, साधा एक फोन करायचा तिला। एवढी अक्कल आहे मला, कळत मला। हो, मग अशीच फोन केला होता, स्विच ऑफ करून ठेवला तुमच्या मुलीनं तिचा मोबाईल। किती वेळा सांगितलं मी तिला, एक फोन करून मला कळवत जा उशीर होणार असेल, पण एक फोन करत नाही मुलगी, काळजी वाटते की नाही मला? एवढी कशाला काळजी करते, हे विसरू नकोस, तुझी मुलगी पोलीस ऑफिसर आहे। कोणी बघितलं ना एका पोलीस ऑफिसरच्याही अशी वाट बघते तर वेड्यात काढतील तुला। हसताय काय? काढू दे लोकांना वेड्यात मला, काय बिघडत नाही। इन्स्पेक्टर असली म्हणून काय झालं, मुलगी येते आधी माझी, काळजी वाटणारच मला, असं कसं म्हणता तुम्ही? हो, अरे अजून झोपले नाही तुम्ही लोक? काही आहे का खायला घरात? अहो, बाहेरून जेवण येणार होतात ना तुम्ही? नाही म्हणजे तसं आलो नाही थोडस खाऊन, पण ते हॉटेलचं खाणं काही जात नाही ना आपल्याला, गावातले माणसं आपण, किती झालं ना तरी घरचं खाणं घरचं खाणं है की दादा? हो, मेघना आली ना की तुम्हाला दोघांनाही वाढते। म्हणजे मेघना अजून आली नाही? तेच तर इथे रामायण चाललंय ना, पोलीस ऑफिसर मेघनाच्या मा साहेब वाट बघतायत। चेष्टा काय करता हो माझी? हे हसण्याचं प्रकरण नाही आहे दादा, हे असं विचित्र डिपार्टमेंट आहे हे पोलीस डिपार्टमेंट, अरे वेळ नाही काळ नाही काही, हे अशी वाट पाहत राहावं लागते मग। होय हो, उगाचच धास्ती लागून राहते ना, म्हणून म्हणतो मी सोडून द्या सांगा तिला ही नोकरी, काय गरज आहे का या नोकरी करायची? काय रे सारखं त्या बिचारा मेघनावर काय बडबड करत असतोस, कटकट करत असतोस? एवढी चांगली नोकरी करते ती, एवढं चांगलं काम करते ती, त्याचं काहीच नाही तुला? नाही नाही नाही, मी कशाला वाईट चिंतन तिचं? अरे मी काका आहे तिचा, नाही काय मला वाईट चिंताची काय गरज आहे का वहिनी? पण लोक जे बोलतात ना तेच सांगतो मी, बाहेर लोक काय काय बोलतात ते सांगितलं मी। अरे लोकांसाठी ती दिवस रात्र मरते रे, ती तिथे मरते ना म्हणून लोक शांतपणे झोपतात सुखाने राहू शकतात, माहित का तुला? हा, पण त्या लोकांना काही नाही, त्याच काही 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 पडलेलं नाही त्या लोकांना,
मी म्हणतो कशाला उगा स्वतःच घर जाळून दुसऱ्याच्या घरात प्रकाश करायचा, काय गरज आहे काय? बरोबर आहे तुझं, तू स्वार्थीच विचार करणार रे, तू कधी लोकांचा विचार केलाय? तू समाजासाठी काही केलंयस का आजपर्यंत एक गोष्ट तरी? अरे अरे माझ्या समाजाचा काही संबंध आहे का काही? मी करतो ना माझ्यासाठी. कशासाठी वाद घालताय तुम्ही दोघ जण? नाहीतर काय काय बोलतो याला कळतंय का? तुम्ही जरा शांत राहा भाऊजी, तुम्ही जरा. नाही मी शांत राहतो, मी शांत राहणार आहे आता, याच्यापुढे काही एक शब्द बोलणार नाही, मी शांतच राहणार आहे. काय काही जेवायचं? मी वाढते. नाही नाही तुम्ही बसा, मी जेवण करून घेतो. म्हणजे कसं आहे उगाच मेघना जेवण? मी म्हटलं तुम्हाला मेघना आली की वाढते. अरे काही गरज आहे काय तिची? आता मी वाट बघत बसणार, हा ते कधी येणार कधी नाही. तिथून बाहेरून खाऊन आले म्हणजे झालं, आंबा बोललो आम्ही. तुम्ही बसा आराम बसा, मी जरा खाऊन घेतो. तिच्यासाठी ठेव काहीतरी. काहीतरी काय बोलता? नाहीतर काय दुष्काळग्रस्त आल्यासारखं सारखं खातोय खातोय खातोय. भाऊ आहे तुमचा तो, असं काय बोलतो? हा भाऊ नसता तर परवडला असता. तुम्ही सुद्धा ना उगच नको तिथे इतके तापडपणा दाखवता. तिला फोन लाव बघ लागते का? सोडणार नाही, चालून टाकेन याची कल. त्याच्या सायलीला घेऊन गेलात काय? सोडणार नाही मी. सोडणार नाही मी. मोरून टाकेन एकाला, जाळून टाके. सायली भेटली की मी तिला माफी मागेन तिची. मी मुद्दाम केलं नाही, तिला सांगेन सायली. माझ्या रागवून निघून गेली. अशाच एका उज्ज्वल प्रभाती. हा बोलो सुरेश. अचानक न सांगता आलात? काही नाही प्रधान साहेब, जरा तुमच्याशी बोलायचं होत. बोला. आमच्या विश्वासला पकडण्यासाठी आज पोलीस आले होते. बर, तो घरी नव्हता म्हणून सापडला नाही. हे सगळं तुम्ही मला कशाला सांगताय? तुमचा राग मी समजू शकतो प्रधान साहेब, पण आमच्या पोरानं खरंच काही केलेलं नाही, त्याचा फुकट बळीचा बकरा होणार आहे. माझा नाईलाज आहे पाटील साहेब, खरंच माझ्या हातामध्ये काही नाही. तरी पण आमचं म्हणणं ऐकून घ्या, एकदा विचार करा. आमच्या मुलानं खरंच काही केलेलं नाही. मी एक बाप आहे, तुमचं दुःख मी समजू शकतो. नाही तुम्ही समजू शकत नाही. स्वतःच्या मुलीवरती अत्याचार झाल्यानंतर तिच्या बापाला काय वाटत हे एका मुलाचा बाप कधीच समजू शकत नाही. मान्य आहे मला प्रधान साहेब, पण तुमच्या मुलीच्या बाबतीत जे घडलं ते माझ्या पोराला अडकवून त्याची भरपाई होणार आहे. एक मिनिट, मी तुमच्या मुलाला अडकवलेलं नाही. माझ्या हाती जो पुरावा लागला तो मी पोलिसांच्या स्वाधीन केला इतकंच. म्हणूनच मी तुम्हाला सांगायला आलोय, विश्वासच्या विरुद्ध जी तुम्ही कंप्लेंट केली आहे ती जरा प्लीज माग घ्या. नो, आय एम सॉरी. उलट मी तुम्हाला सल्ला देईन की विश्वासनं मुकट्यानं पोलिसांच्या स्वाधीन व्हावं. आम्हाला कोणी सल्ला द्यायची गरज नाही, काय करायचं ते आम्हाला कळतं. बरं हो खरंच की खरंच तुरुंग काही या गोष्टी काही तुम्हाला नवीन नाहीत, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला नक्कीच सवय असणार. प्रधान साहेब आज दगडाखाली हात आहे म्हणून ऐकून घेतोय, नाही तर आम्ही काय करू शकतो याची तुम्हाला कल्पना नाही. काय काय करू शकता याची पुरेपूर कल्पना आहे, आणि घडणाऱ्या परिणामांना सामोरं जाण्याची माझी पुरेपूर तयारी आहे. माफ करा, रागाच्या भरामध्ये बोलून गेलो, पण तसं बोलण्यामागे आमचा काही येत असा उद्देश नाही. ठीक आहे, नाईलाजानं का होईना मी तुमचं दुःख समजून घेऊ शकतो. बघा ना सुरेश, या प्रकारामध्ये तुमचा मुलगा काही प्रमाणात का दोषी असून तुम्हाला इतकं वाटतंय आणि माझी अवस्था काय असेल? स्वतःच्या निष्पाप मुलीचे असे धिंदवडे निघालेले पाहून काय काय वाटत असेल मला? मी आतनं फाटून गेलो फाटून.
मला कल्पना आहे. एका बापाचं दुःख तुम्ही समजून घेऊ शकता आणि म्हणूनच मी तुमच्याकडे आलो. नाही सुरेशराव, हे बघा, माझ्या मनात कुणाबद्दलही वैयक्तिक आकस नाही, अजिबात नाही. माझे सगळे प्रयत्न आहेत ते माझ्या मुलीचा शोध घेण्यासाठी, तिला न्याय मिळवून देण्यासाठी, आणि त्यासाठी वाटतेत ते करायची तयारी माझी, वाटतेत ती. पण असा कसा तुमच्या हातून विश्वास निसटला? काय सांगणार साहेब, ही केसच आता माझ्याकडे राहिली. मी फक्त मेघना बरोबर त्याला तिथे अटक करायला गेलो होतो, इतकंच आहे. हलगर्जीपणा आहे, निव्वळ हलगर्जीपणा. अहो हलगर्जीपणा काय यात? हा सगळा मेघनाचा डाव आहे. तिनं विश्वासला अगोदर टीप दिली असणार आहे. हे अटक करायला जाणं, रेट टाकणं वगैरे नाटक होतं फक्त. हो पण रिझल्ट काय? विश्वास सापडलाच नाही. ते झालं मात्र, घोर कलियुग आहे, चांगल्याचा काळच नाही. आता ही केसच माझ्याकडे ठेवली नाही, बस अभ्यंकर साहेबांकडे गेली आहे केस, माहिती आहे. आता त्यांचे आणि सुरेश पाटलांचे किती चांगले संबंध आहेत सगळ्यांना माहिती आहे. आणि विश्वास पाटलाचं आणि मेघनाचं लपडं तर जगजाहीरच आहे. हे म्हणजे ना चोराच्या हातात तिजोरीच्या किल्ल्या दिल्यासारखं झालंय. ठीक आहे, जे झालं ते झालं, पण आता पुढचा विचार केला पाहिजे आपण. गायतोंडे साहेब माझ्यावरती अतिशय नाराज आहेत. त्यांनी मला निक्षून सांगितलंय की विश्वास कुठल्याही परिस्थितीत या प्रकरणात अडकलाच पाहिजे. तो जर सापडला नाही ना तर मी काय म्हणतो साहेब, एक काम करा माझ्यासाठी छोटस. ही केस माझ्याकडे ट्रान्सफर कशी होईल एवढं पहा, मग बघा मी काय करतो. ठीक आहे, बघतो मी. पण आधी मी मेघना आणि अभ्यंकरांवर टीकेची खूप मोठी झोड उठवतो, इतकी की फार त्यांच्या नोकरीवरती गदा झाली पाहिजे, किंवा किमान ही एक केस तरी त्यांच्या हातातनं काढून घेतली गेली पाहिजे. यस, तोपर्यंत मी पण इकडे एक महत्त्वाचं काम करतो. माझी काही खास माणसं आहेत, त्यांना त्या विश्वासच्या मागावर सोडतो. तुम्ही चिंता करू नका, एक आठवड्याच्या आत त्याचा तपास लावतो. पण सावंत, नुसता विश्वास सापडून उपयोग नाही, मग सायलीलाही शोधलं पाहिजे. सायलीला कशाला? आता सायलीच्या साक्षीवरच विश्वास गुन्हेगार आहे का नाही ते ठरणार आहे. पण मला नाही वाटत ती जिवंत असेल, एव्हा ना तिने आत्महत्या केली असणार. अहो जिवंत असती तर सापडली नसती का? आम्ही एवढं शोधतोय. तसं असेल तर चांगलंच आहे. तुम्ही काम करा, काही सायली बिलीचं जरा राहू दे बाजूला. तुम्ही आधी विश्वासला शोधून काढा आणि सापडला की उडवून टाका त्याला. काय? हो डायरेक्ट उडवून टाकायचं? तुम्ही त्याला पकडायचा प्रयत्न करत असताना त्यांनी तुमच्यावर हल्ला केला, म्हणून स्वसंरक्षणार्थ तुम्ही त्याला मारून टाकले, तसा देखावा निर्माण करा. ठीक आहे, त्याला उडवायचं म्हणल्यावर कसे उडवतील, पण आपला काय फायदा त्या? सावंत, तुमच्या घरी कोणी आजी बिजी आहे का? हो आहे. तिने तुम्हाला कधी गोष्टी नाही सांगितल्या लहानपणी? म्हणजे मी समजलं नाही काही. ठीक आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझ्या आजीनी मला सांगितली होती. काय आहे, एक राक्षस असतो, राक्षस, तो एका राजकन्याला पळवून देतो. तर राजपुत्र चिडतो, राजपुत्राचं आणि राक्षसाचं युद्ध होतं. युद्धामध्ये राजपुत्र राक्षसाला मारण्याचा खूप प्रयत्न करतो, पण राक्षस काही केला मरतच नाही. मग शेवटी राजपुत्राला एक परी भेटते, परी. ती परी त्याला सांगते की राक्षस असा नाही मरणार, कारण त्याचे प्राण त्याच्या शरीरात नाहीच आहेत, त्याचे प्राण आहेत राक्षसानी पाळलेल्या एका पोपटात. तू त्या पोपटाला मार की राक्षस आपोआप मरेल. राजपुत्र तसं करतो, पोपटाला मारतो, राक्षस आपोआप मरतो. कळलं? म्हणजे सुरेश पाटलांचे प्राण त्यांच्या शरीरात नाही आहेत, तर त्यांच्या मुलात विश्वास पाटलात आहेत. आपण विश्वास पाटीलला मारला की सुरेश पाटील आपोआप. कळलं? म्हणजे गायतोंडे खुश, मी खुश, तुम्ही खुश, सगळीकडे नुसता आनंदी आनंद. लक्षात आलं, आणि ही केस पण सॉल्व. बघा सावंत, बघा, आजीनी त्यावेळेला केलेले संस्कार आज कामी येत आहेत. याच्यावर बघूया. अशाच एका उज्ज्वल प्रभाते. चंदू, काय चाललंय? जरा कामात आहे. मी बसू का इथे?
काय पत्र लिहितोयस का? म्हणजे कुणाला लिहितोयस? सांगेन नंतर. मला मला सुद्धा सांगण्यासारखं नाहीये. चंदू, राष्ट्रपतींना पत्र लिहितो. राष्ट्रपतींना? अरे किती बिझी माणूस आहे. या देशाचे राष्ट्रपती, त्यांच्या समोर इतकी महत्वाची काम आहेत, हे पत्र बघायला तरी वेळ आहे का त्यांच्याकडे? ते व्यस्त असतील तर काय झालं? या देशातल्या नागरिकांच्या गरजा, या देशातल्या नागरिकांचं दुःख त्यांना कळायला नको. नाही नाही, ते बरोबर आहे, पण त्यासाठी तर सगळी सरकारी शासकीय यंत्रणा राबवतो आपण. कुचकामी आहे ती, कुचकामी ती यंत्रणा, कुचकामी. हेच मला या पत्रात त्यांना लिहून सांगायचं. सगळे नफाखोरी, लाच लुचपत, त्या सगळे अडकले, हे त्यांच्या लक्षात आणून द्यायला नको कोणाला. बरोबर आहे, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण म्हणजे एवढा 100 कोटी लोकसंख्येचा हा देश, नाही का, असं प्रत्येक जण राष्ट्रपतींना पत्र लिहायला लागला तर अशी वैयक्तिक गोष्टींकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ तरी हो. नाही, तुझा गैरसमज होतोय दादा. काय वैयक्तिक म्हणजे? सायली बद्दल मी या पत्रात लिहित नाहीये. मग मी त्यांना या पत्रात हे सांगतोय की आपला भारत देश एका बाजूने महासत्ता होण्याचा प्रयत्न करतो. बरोबर. आणि त्याच देशात जनसामान्यांवर किती अत्याचार होत आहे, स्त्रियांबद्दल तर विचारायलाच नको. आता तू सायलीचं उदाहरण घे ना, एवढ्या मोठ्या उद्योगपतीची मुलगी, पण तिला पळवण्यात आला, तिच्यावर बलात्कार करण्यात आला, तरी अजून तपास चालू आहे, तपास लागत नाहीये, गुन्हेगार सापडत नाहीये. एका उद्योगपतीच्या मुलीबाबत जर हे होत आहे तर सामान्य स्त्रीच्या बद्दल काही होऊ शकत. आणि हेच मला राष्ट्रपतींना या पत्रात नमूद करायचंय. नाही म्हणजे तुझं अगदी बरोबर आहे, पण हे एकट्या दुकट्याचं काम नाहीये ना. इथेच तर चुकतो ना आपण दादा, इथेच चुकतो. हे एकट्या दुकट्याचं काम नाहीये म्हणून सगळे आपण घरात बसतो, पण प्रत्येक सामान्य नागरिकाने जर विचार केला, आवाज उठवला, तर हा एका वैयक्तिक माणसाचा आवाज राहणार नाही, तर जनसमुदायाचा आवाज होईल. आणि म्हणून राष्ट्रपतींना मला हे सांगायचंय की तुम्हाला आता या देशातल्या प्रत्येक नागरिकाकडे वैयक्तिकरित्या लक्ष द्यावं लागेल, त्याचं दुःख तुम्हाला समजून घ्यावं लागेलच. आणि त्यांच्या लक्षात येऊ दे ना, त्यांच्या लक्षात येऊ दे की सामान्य माणूस सुद्धा त्यांच्या हक्काविषयी जागरूक झालेला आहे. ली ली बाबा ली. विश्वास पाटील आपल्याला सापडला नाही हे फार वाईट झालं. अंकल, मी विश्वासला काही इन्फॉर्मेशन दिली नव्हती आधी, खरंच. रेडी आहेस का तू? मी तसं म्हटलंय का? पण मी आपलं सांगितलं, सगळ्या बाजूने माझ्यावर टीका होते, पेपर मध्ये सुद्धा. मेघना, असल्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायचं नाही. अंकल, तुम्ही असं कसं म्हणता? पेपर वाचलात ना? काय वाटतं ते छापून आणलं त्या पेपर वाल्याने? यांना काहीच कसं वाटत नाही इतके घाणेरडे आरोप करताना एखाद्यावर? मी विश्वासची मैत्रीण असल्यामुळे मीडिया वाल्यांना कोलीतच मिळाल्या हातात. सुरेश पाटलांची आणि माझी मैत्री सुद्धा जगजाहीर आहे. उद्या माझ्याबद्दल काय वाटेल ते छापून येऊ शकतं, मी सुद्धा अडचणीत येऊ शकतो. अहो, अजून असं किती दिवस लपून राहायचंय मी? आम्ही सांगेस तोवर. ह्या अशा भयान जागेत एकट्यानं राहणं म्हणजे खेळ वाटतो का तुम्हाला?
कळतंय आम्हाला, पण आणखी थोडी कळ काढावीच लागेल. आम्ही जामिनासाठी प्रयत्न करतोय. ते झालं, आम्ही सांगितलं की पोलिसांमध्ये सरेंडर व्हा. घोर कलियुग आलंय. आपल्याच डिपार्टमेंटची माणसं गुन्हेगाराला पळवून जाण्यासाठी चक्क मदत करताय. कसे सापडणार, कसे हाती लागणार गुन्हेगार? तुम्हाला काय म्हणायचंय सावंत? अशाच एका उज्ज्वल प्रभाते काळोखाच्या होतील ज्योती. मरणाची ना